पैसे वगैरे काही घेत. आम्ही दूर हिमालयातनं हे हरिओम सटसट बाबा, हरिओम सटसट यांचा एक मठ आहे. तिथे आम्ही वस्तू रूपात सगळं काही घेतो, पैसे वगैरे काही घेत नाही. तर काय तुमच्याकडे वस्तू असेल काय ते देऊ शकतात, नवीन काय ते. हा हे पण चालू सर. चला बरं येतो. हरिओम सटसट, हरिओम सटसट. अरे निरंजन बाहेर कोण इले बघा. बुवा कोणतरी इलेले दिसतात. जरा ये बाहेर ये बाहेर ये बाहेर ये. नमस्कार ना दादा. आम्ही लांब हिमालयात नाही जातो. मला येत ना हे बाबा हरिओम सटसट. हा नमस्कार नमस्कार. जरा खूप दमलो आतमध्ये. जमलाय का? या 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 बसा बसा. निरंजन निरंजन जरा पंखा लाव रे. हरिओम सटसट. हरिओम सटसट. अरे निरंजन पाणी घेऊन ये, पाणी घेऊन ये महाराजांना. महाराज पाणी वगैरे नाही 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 महाराज पाणी वगैरे महाराज पाणी वगैरे नाही, काय? नाही. फळ आणू. फळ हरिओम. नाही नाही ते पण नाही घेत, फळं पण नाही. आहे ठीक आहे. महाराज या मुलाकडे पण लक्ष द्या. तो शिकतोय, त्याची बुद्धी चांगली घ्या ठेवा आणि चांगलं शिक्षण करून बसा. नाव का तुझं? निरंजन. तुला 10वीत एक विषय कठीण लिहिला. हो. इंग्रजी. तू अभ्यास करतो पण तुझं मन लागतं. तू मनावर जर घेतलंस तर भरपूर काय करू शकतो. तुझं मनच झाल्यावर महाराज ते मनच त्याच थाऱ्यावर आणा. द्या महाराज. अभ्यासाला बसण्या अगोदर डोक्याला लाव. 4 दिवसात तुला फरक होईल. तुमच्या घरच्या बाजूला एक विहीर आहे. हो महाराज आहे. तुमची नाही. ती दक्षिण उत्तर स्थिर आहे. ती दक्षिणेला अति गेली आहे आणि उत्तरेला अति गेली आहे. म्हणून तुम्हाला त्रास होतो. महाराज काहीतरी उपाय करावा. उपाय याच्यावर आहे पण त्याच्यासाठी होम करावा लागणार. होम करावा हा, लागेल. पण तो इकडे शक्य नाही. हो का? इकडेच करावं इकडे. लागतं. आमचं तिकडे मठ आहे, हा, हा. तिकडे आम्ही इकडेच करतो. करणार. त्याच्यासाठी काहीतरी 5,000 रुपये लागतात. हो का? 5,000 रुपये लागणार. हा. महाराज एवढी आमची परिस्थिती नाही हो. तुमची जेवढी असेल तेवढे द्या. हो. कारण आम्ही पैसे वगैरे काही घेत नाही एवढं. हे बघा. कारण आता त्या कार्यासाठी त्या लागणार. आम्ही पैशासाठी काहीच करतो. आम्ही लोकांचं भलं व्हावं यासाठी करतो. बरोबर. आम्ही कधी कसा हेतू कोणाचा बघत लोकांचं चांगलं जावं हेच आमचं चांगलं. देवाने आम्हाला सर्व काही दिलेलं आहे त्यामुळे लोकांचं चांगलं झालं पाहिजे. हा. हरिओम. तसेच तुमच्याकडे काही वस्तू असेल देण्यासारखे हा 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 तर आम्हाला ते देऊ पण शकता. चालेल. हा. वस्तू म्हणजे काय देऊ? म्हणजे काही नवीन वस्तू असतात, साड्या, कपडे. कपडे काय देऊ शकतो. तुम्ही दान स्वरूपात आम्हाला जे काही देणार ते आम्ही देऊ. हा. बरं तुमची जी इच्छा असेल ती देतो. हा. अरे निरंजन आईला जाऊन सांग थोडे पैसे असतील तर घेऊन ये. तुम्ही शक्यतो पाण्यापासून लांब. पाण्यापासून तुम्हाला धोका आहे. तुम्हाला विहीर आहे त्याच्यामुळे सगळं घडतंय. हा, हा. ती स्थिर नाही. यज्ञ झाला की सर्व सुरळीत सर्व सर्व ठीक. महाराज तुम्ही करा परिस्थिती यज्ञ. तुमची धारावर नाही स्थिरावर आहे. निरंजन तू पण ये. हा. ते घ्या महाराज. घ्या. त्याच्यात 3,500 रुपये आहेत महाराज. हा. याच्यात ते काहीतरी काय आमचे तुम्ही दान होम हवन करून घ्या हा. आणि आमच्या घराचं हो, कल्याण हो, करा हो, महाराज. हो.
चला बरं येतो आम्ही. या या आणि आम्हाला काय ते कळवा. हो कळवतो. परत या महाराज. हो येतो. अरे निरंजन, अरे ते बाबा इल्ले ते बघितलंय ना, त्यांच्याकडून काय त्यांच्याने आपलं निवारण करण्यासाठी काय काय यज्ञ वगैरे करूचे ते पैसे कप्पा वगैरे काय नाही कोण येत नाही, तुम्ही त्यांच्या घरात बोलायचा बघलाच मग 3,500 रुपये घेतले हे उगीच काहीतरी सांगा नको हा, ते यज्ञ करतले आणि आपल्या घराचा बरा जातला, तुझा अभ्यास सुद्धा बरं जातलो. एक नाही उगाच ते फसवतात हे सर्व सगळ्यांच्या घरात जातं. नाही. तुमका मग जर सांगतोय मी डोळ हळतडे करताय सांगतोय त्याला काय देऊ नका, तुम्ही नका पैसे हाडूक पाठवायला. अरे रवा दे आता, तुम्ही बघा त्याची वाटच बघा फक्त. अरे बाबा ह्या पोरांका सांगान काय पटाचा नाही. हे महाराज एवढा आमचा भला करूक निघाले आणि हे पोरगे काय ऐकान घेणत नाही. हरिओम सट हरिओम सट. हरिओम. कोण बाबा तुम्ही? आम्ही लांब हिमालयातून आलो. हे बाबा हरिओम सट. हा. या बसा. जरा दमलोय जरा आम्ही. या. आम्ही लांब हिमालयातून आलो. हे आमचे बाबा हरिओम सट. सटसट. हा, यांचा मठ आहे. तिथे आम्ही सर्व गरजू लोकांना काहीतरी वस्तू तुमच्याकडे असेल तर द्या आम्हाला, आम्ही त्यांना पोहोचवतो. हरिओम सट. या बसा. हरिओम. ए अनिल यांना पाणी आणून जरा दी. बाबा इले लांबसून हरिओम. खऱ्यातले भाव दिसत नाही जरा. हरिओम सट. नाही, पाणी नाही. हरिओम सट. काही खरं नाही बाबांचं. संध्याकाळी खै जाऊन बेसती सांग होता नाही. नाही, असं आम्ही काही करत नाही. असं काहीच पण करत तुम्ही सांगता पण आम्हाला पटलं पाहिजे ना. नाही करत. आम्ही खरंच हिमालयातून आलो. तुमच्या घरावर काहीतरी करणी केलेली आहे. मी माझ्या अंतर्ज्ञानाने सांगू शकतोय. करणी मोठी केलेली आहे. हरिओम सट. तुमच्या घरावर द्वेष वावरतोय. काहीतरी विपरीत होण्याचा भास होतोय मला. हरिओम सट. हरिओम सट. बाबा ह्याच्यावर उपाय काय? मार्ग आहेत. सांगणार बाबा. हरिओम सट. हरिओम सट. आहे मार्ग आहे शिष्या. हरिओम सट. हरिओम सट. हरिओम सट. घ्या. कसा ते काय करायचं? हे पाण्यात टाकायचं आणि 3 वेळा घ्यायचं. त्याच्यावर झाली करणी संपणार. नाही. उरलेलं सरळ घरावर शिंपडून घ्यायचं. हा. हरिओम सट. त्यासाठी एक यत्न करावा लागणार आहे. हिमालयात जाऊन महान पंडितांना घेऊन हा मी स्वतः यत्न करणार आहे. हा, स्वतः करतात. हा, त्यासाठी एक ठराविक काळ असतो. राहू आणि केतू ह्या काळामध्ये करावा लागतो हा यज्ञ. हा यज्ञ केल्यावर तुमच्या घरात आनंद नाही. आनंद ना, खरंच जी आनंद. कोणी करणी केली आहे ना ती बंद होणार. हा. तुम्ही सुखाने संसार करू शकता. हरिओम सट. हा. हरिओम. पण या यज्ञासाठी ना खूप काही सामान लागतं. म्हणजे त्या पंडितांना सगळं काही द्यावं लागतं ना. त्याच्यासाठी आम्हाला 5,000 तरी खर्च येतो. बाबा एवढे पैसे घेणार? 5,000? हो, तसं नाही. तुम्हाला जमेल तसे द्या. म्हणजे 1,000 रुपये दिला तरी चालेल. 5,000च द्यायची अशी काही गरज नाही. आणि तुमच्याकडे काही नवीन साड्या, धोतर वगैरे असेल तर द्या. ते पण आम्ही घेतो. बाबा पैसे आधी द्यायचे का यज्ञ झाल्यानंतर द्यायचे? हो, आताच द्यावे लागणार. हरिओम सट. हा. हरिओम सट. हरिओम सट. बाबा जरा ह्यांचं आहे बघा, तब्येत यांची बरोबर नाही. तुम्हाला पोटाचा आजार आहे. हरिओम सट. उपाय आहे. तुम्ही ठीक हो शिष्या.
हरिओम 67. हरिओम 67. हे गाईच्या दुधातून द्या. सकाळी उठल्यावर मिठी होत. हा हरिओम. बाई वस्त्र हा हे फळ आणि हे 5,000 रुपये हा बरोबर येतो. या ऐते बघा ते बाबा ऐतेच ते सगळ्यांच्या घराकडे फिरतात आणि ते? हो पैसे मागतात तुमका रोग बीग झालं सांगतात आणि उगाचचे पैसे मागतात ऐक झोरण का जाऊन बघूया बघूया हा पण जणांका जामच सोपी आहे. चल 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 किती जमले रे? झाले 10,000 10,000 जमले. हा जमले. त्या मुंबईकरांकडनं पण घेतले 2,000 तरी भेटले अरे असते. त्याच्यात आपण अडकू शकतो ना. कसं कसं काय अडकू शकतो म्हणून कसं पण? गरिबांना लुटायचं इथे. गरिबांना लुटी अरे. ते कसे ते बाबांना मानतात इथे. हा. हा त्यामुळे त्यांनाच सांगायचं अरे पाहिजे. पण मी होतो ना काहीतरी बोलू पण 2,000 तरी काढले असते. आता जाऊ दे. धंदा आहे तरी काय आलं. अरे धंदा आहे चालायलाच पाहिजे आपलं पण पुढं आहे ना. असंच फसवत राहायचं लोकांना. अरे तू टेन्शन करू नको मी आहे ना. मी आहे ना आपला पण धंदाच आहे. पिक्चर लवकर सपोर्ट दुसऱ्या गाडी लावूया पी लवकर काय लोकांका बसयतात हा भोंदू बाबा खायचे हा लोकांनो तुमका सांगतो ह्या असल्या भोंदू बाबांबरोबर लागा नका त्यांका घरासमोर उभे पण करू नका कळला आणि हा आमचं जर हे व्हिडिओ तुमका आवडलो असत ना तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आमचं कॅज्युअल मालनी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटा विसरू नका. हरिओम 67. हरिओम. हरिओम 67. सेट काय तुम्हाला नाव माझं काकडी मारत सिद्धिप्राप्त सांगायचं. सिद्धिप्राप्त हे बाबा. तुमच्या घरावर काहीतरी करणी केली. काय तुला आता कळली हे गाईच्या कच्च्या दुधातून घ्यायचं. नंतर आता पण दिसणार एक मीटर. हाय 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 हाय. नको बिको नको. तुझ्या नशिबामध्ये 4 गर्लफ्रेंड दिसत आहेत.